दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हातामध्ये टाळ घ्या गळ्यामध्ये विणा घ्या हातामध्ये टाळ घ्या गळ्यामध्ये विणा घ्या विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल। दुर्गापूजन उत्सव समिती कोरगाव हे आमचं दशकपूर्ती महोत्सव वर्ष 10वं वर्ष त्या ठिकाणी आम्ही साजरं करीत आहोत। गेली 10 वर्ष हा उत्सव मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा होत आहे आणि या उत्सवाला जे आश्रयदाते म्हणजे जे गावचे जे आमचे रहिवासी आहेत किंवा जे नागरिक आहेत हे आमचे आश्रयदाते म्हणून आम्हाला लाभत आहेत। गेली 10 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाने गुण्यागोविंदाने सगळे नांदून या ठिकाणी कार्यक्रम साजरा करीत आहोत। सुरुवातीला थोडीशी अडचण होती, पण आता जशी जशी देवीची कृपा होत आहे त्याप्रमाणे असे आश्रयदाते मिळत आहेत आणि त्यांच्या सहकार्यानं हे कार्य या ठिकाणी घडत आहे। आणि मोठी एक गोष्ट म्हणजे संपूर्ण नवरात्रात 9 दिवस या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम दर दिवशी दुपारच्या सत्रात होत असतो आणि या अन्नदानासाठी जे गावातील जी महिला वर्ग आहे ही महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपली उपस्थिती ठेवून हातभार लावत असतात। आम्ही असं म्हणतो की नाटकातील कलाकारांनी नाटक चांगलं सादर केलं, पण ज्या नाटकामागे पडद्यामागे जे कलाकार असतात ते कधीच पुढे येत नाही। असे नाटकाच्या या पडद्यामागील जे कलाकार आहेत या कार्यक्रमाचे ते म्हणजे सगळी संपूर्ण गावातील महिला वर्ग। आमच्या या वर्गातील सगळ्या महिला वर्गातील जर त्यांचं सहकार्य बघितलं तर असं दिसून येतं की हा सार्वजनिक उत्सव आणि या सार्वजनिक उत्सवात कसलाच भेदभाव न मानता सगळी महिला वर्ग या ठिकाणी येतात आणि अन्नदानाचं जे मोठं कार्य आहे ते कार्य या ठिकाणी पार पडतात। कितीही त्यांच्यात भेदभाव जरी असला, कितीही त्यांच्यात दुफेक जरी असली तरी सर्व गुण्यागोविंदाने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो। संध्याकाळच्या सत्रात वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सादर होतात आणि हा 9 दिवसाचं नवरात्र मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होते। आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दशकपूर्ती महोत्सवी वर्षात प्रत्येक वाड्यावरील महिला यांनी स्वतः एका दिवसाच्या अन्नदानासाठी जबाबदारी घेतली, त्यामुळे आमच्या समितीला एक मोठं सहाय्य या वर्षापासून मोठं सहाय्य प्राप्त झालेलं आहे। आम्ही त्यांचे ऋणी आहोत। दुर्गापूजन उत्सवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आमचा जो असा एक प्रयत्न असतो की जे आमच्या संस्कृतीत जे कार्यक्रम संस्कृतीशी निगडीत जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जातात आणि या कार्यक्रमाला जो प्रतिसाद मिळतो ते पाहून बरं वाटतं आणि असाच प्रतिसाद यापुढे मिळावा अशीच देवीचरणी प्रार्थना करतो। आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य करतात आणि जे आमचे आश्रयदाते म्हणून आमच्यासाठी जे उभे आहेत त्यांचे आम्ही ऋणी आहोत। तसेच कोरगावातील विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध व्यावसायिक किंवा जे कामानिमित्त बाहेर असतात ते या उत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित असतात। तर दुपारी महाप्रसाद असल्या कारणाने देवीची आरती झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते आणि या महाप्रसादाच्या वेळेस या ठिकाणी दर दिवशी कमीत कमी ते 500 ते 600 लोक अन्नदानाचा आनंद लुटतात आणि त्याचप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम आणखीन कशा मोठ्या पद्धतीने साजरा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.